कारी पीरी घटाच और छाय, कारी पीरी घटाच और छाय, कारी पीरी घटाच और छाय. पाऊस आला वारा आला पान लागले नाचू, पाऊस आला वारा आला पान लागले नाचू, थेंब टपोरे गोरे गोरे झरझर गारा वेचू. सकल सृष्टी त्याच्या आगमनाच्या प्रतीक्षेत असते. वाट पाहे तप्त धरा तुझ्याच आगमनाची मनी, वाट पाहे तप्त धरा तुझ्याच आगमनाची मनी, कधी होईल शिडकाव सरींचा तिच्या या मोहक अंगणी. वसंतानंतर वैशाख वणव्यात सारं आसमंत होरपळून गेलेलं असतं. सारी सृष्टी अगदी थिजलेल्या मनाने आकाशाकडे बघत असते आणि अचानक आकाशात मेघांची दाटी होते. सोसाट्याचा वारा सुटतो आणि चराचर ज्या क्षणाची वाट बघत असतं तो क्षण उतरतो. मेघ बरसू लागतात, पाखरं आपल्या घरटी परततात, बळीराज सुखावतो. सरींच्या वर्षावाने साऱ्या सृष्टीची चर्याच बदलून जाते. हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणांच्या मखमालीचे. अवनीच्या कुशीत सरीचा पहिला थेंब विसावतो, अवनीच्या कुशीत सरीचा पहिला थेंब विसावतो आणि सुगंधासह मृदगंध दरवळतो. आणि अशा या आल्हाददायक वातावरणात अगदी सहजपणे शब्दसरी उमटतात. दारी पाऊस पडतो रानी पारवा भिजतो, आला ग सुगंध मातीचा, बघा पागोळ्या गळती थेंब अंगणी नाचती, आला आला ग सुगंध मातीचा. श्रावणात सारे जीव झाले बाई ओले, ऊन हळदीचे पाना पानातून खेळे. श्रावणात सारे जीव झाले बाई ओले, ऊन हळदीचे पाना पानातून खेळे. ओ उभी पिके ही डोलती, बाळे झाडांची बोलती, आला ग सुगंध मातीचा, बघ पागोळ्या गळती थेंब अंगणी नाचती, आला आला ग सुगंध मातीचा. वसुंधरा आज नवरसात उडाली, माळ बगळ्यांची बघ आकाशी उडाली. वसुंधरा आज नवरसात बुडाली, माळ बगळ्यांची बघ आकाशी उडाली, आकाशी उडाली. श्रीयाळ राजाचा सण चांगुणा मातेचा, नागपंचमीचा देव तो ग शोभला. हो कुणी गौरी ग पूजिती, गोफरेशमी विणती, आला ग सुगंध मातेचा, बघ पागोळ्या गळती थेंब अंगणी नाचती, आला आला ग सुगंध मातीचा, आला आला ग सुगंध मातीचा. पाऊस असा ऋण झुणता, पैंजणे सखीची स्मरली,
पाऊल भिजत जाताना चाहूल विरत गेलेली. पाऊस सोहळा झाला कोसळत्या आठवणींचा. कधी उधाण ताण केव्हा थेंबांच्या संथ लयीचा. नभ नको नको म्हणताना पाऊस कशाने आला. गात्रातून स्वच्छंदी अण अंतरात घुसमटलेला. तू मी अन पाऊस सोबत छत्री नको घेऊस. तू मी अन पाऊस सोबत छत्री नको घेऊस. बरसू दे थेंबांना अंगावर, निथळू दे त्यांना गालावरून. माझ्याकडे तू पाहत असताना ओघळू दे त्यांना पापण्यांवरून. ते अनमोल क्षण प्रीतीचे नको हिरावून घेऊस. तू मी अन पाऊस सोबत छत्री नको घेऊस. झोंबेल वारा झोंबू दे, गारवा मनात पसरू दे. गंध मातीचा तुझ्या सवे मनात माझ्या भिजू दे. घेतला हात हातात माझा, आज तू नको लाजूस. तू मी अन पाऊस सोबत छत्री नको घेऊस. जवळ जराशी ये जरा, अधूनमधून खेट जरा. जवळ जराशी ये जरा, अधूनमधून खेट जरा. तुझ्या या मोहक स्पर्शाने अंगी वीज चमकेल जरा. गारवा दूर पळून जाईल, नको तू भानावर येऊस. तू मी अन पाऊस सोबत छत्री नको घेऊस. स्पर्श कधी नजरेचा तुझा बेधुंद करील माझ्या मना. स्पर्श कधी नजरेचा तुझा बेधुंद करील माझ्या मना. बेभान होऊन जा तूही, ओंजळीत घे या क्षणा. या क्षणांना उरात भरुनी जन्म जन्मीच्या शपथा घेऊ. तू मी अन पाऊस सोबत छत्री नको ना घेऊस. सोबत छत्री नको ना घेऊस. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विणलासे. मंगल तोरण काय बांधिले, नभो मंडपी कुणी भासे. झाला सा सूर्यास्त वाटतो, सांज आहाहा तो उघडे. तरु शिखरावर उंच घरावर पिवळे पिवळे ऊन पडे. उठती वरती जलदांवरती अनंत संध्या राग पहा. पूर्ण नभावर होय रेखिले, सुंदरतेचे रूप महा. सुंदरतेचे रूप महा. सोशिक माती अशी सारखी वर्षावाने भिजे. सोशिक माती अशी सारखी वर्षावाने भिजे. युगायुगांची उत्कट आशा अक्षर होऊनी रुजे. युगायुगांची उत्कट आशा अक्षर होऊनी रुजे. केव्हा हसणे केव्हा रडणे कधी सोसणे कळा. केव्हा हसणे केव्हा रडणे कधी सोसणे कळा. असा चालला इथे सनातन सृजनाचा सोहळा. असा चालला इथे सनातन सृजनाचा सोहळा. कधी मनातून मने गुंतती भाव दाटती उरी. कधी मनातून मने गुंतती भाव दाटती उरी. पुन्हा तन्हावून सुंदर होऊन येती श्रावण सरी. पुन्हा तन्हावून सुंदर होऊन येती श्रावण सरी. जळथेंबानी कशी चमकते सृष्टी ही साजरी. जळथेंबानी कशी चमकते सृष्टी ही साजरी. कधी हासऱ्या कधी लाजऱ्या आल्या श्रावण सरी. कधी हासऱ्या कधी लाजऱ्या आल्या श्रावण सरी. आल्या श्रावण सरी. ऊन जरा जास्त आहे दरवर्षी वाटतं. ऊन जरा जास्त आहे दरवर्षी वाटतं. भर उन्हात पाऊस घेऊन आभाळ मनात दाटतं. तरी पावलं चालत राहतात, मन चालत नाही. घामाशिवाय शरीरामध्ये कुणीच बोलत नाही. तितक्यात कुठून एक ढग सूर्यासमोर येतो. तितक्यात कुठून एक ढग सूर्यासमोर येतो. उन्हामधला काही भाग पंखाखाली घेतो. वारा उन्हाळ मुलासारखा सैरावैरा पळत राहतो. पाना फुला झाडांवरती छपरावरती चढून पाहतो. दुपार टळून संध्याकाळचा सुरू होतो पुन्हा खेळ. दुपार टळून संध्याकाळचा सुरू होतो पुन्हा खेळ. उन्हा मागून चालत येते गार गार कातर वेळ. चक्क डोळ्यांसमोर ऋतू कूस बदलून घेतो. पावसाआधी ढगांमध्ये कुठून गारवा येतो.
पावसाआधी ढगांमध्ये कुठून गारवा येतो. पाऊस पहिला जणू कान्हुला बरसून गेला, बरसून गेला. पाऊस पहिला जणू कान्हुला बरसून गेला, बरसून गेला. पाऊस पहिला. पानांवरती, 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 देठांवरती मयूर पिसारे फुलती भिजती. आठवणींना पुसून गेला, बरसून गेला, बरसून गेला. पाऊस पहिला. रंग निळूला, रंग निळूला, रंग निळूला. अंधाराला गंध लागला, गंधाराला. प्राणदिठीला बिलगून गेला, बरसून गेला, बरसून गेला. पाऊस पहिला. तळहाताची, तळहाताची, तळहाताची मेहंदी भिजली. ऋतुले ऊन राधा सजली. खुणा सावळ्या जडवून गेला, बरसून गेला, बरसून गेला. पाऊस पहिला जणू कान्हुला बरसून गेला, बरसून गेला. पाऊस पहिला. मनचिंब पावसाळी झाडात रंग ओले, मनचिंब पावसाळी झाडात रंग ओले. घनगर्द सावल्यांनी आकाश वाकलेले. पाऊस पाखरांच्या पंखात थेंब थेंबी. शिडकाव संथ येता झाडे निळी कुसुंबी. घरट्यात पंख मिटले झाडात गर्द वारा. गात्रात कापणारा ओला फिका पसारा. या सावनी हवेला कवळून घट्ट घ्यावे. आकाश पांघरोनी मन दूर दूर जावे. माझ्या अंगणात आज पहिला पाऊस आला, माझ्या अंगणात आज पहिला पाऊस आला. मोगरा कोमेजला होता इतके दिवस, आज खळखळून हसला. कित्येक दिवसांनी ही संध्याकाळ वेगळी होती. सोनेरी संधी प्रकाशात भिजलेली वाटत होती. वळचणीची पांढरी कबूतर एरवी नको करतात अगदी, वळचणीची पांढरी कबूतर एरवी नको करतात अगदी. आज त्यांच्या भिजल्या पंखांची थरथर पाहतच बसले एकटक. झाडं मोहरली वेली बावरल्या, झाडं मोहरली वेली बावरल्या. थंड हवेची झुळूक, मातीचं महागडं तर उधळून गेली खुळ्यासारखी जगभर. थोडासा गारवा हलकी शिरशिरी, थोडासा गारवा हलकी शिरशिरी. कात टाकली आसमंताने अलगद. आकाशात अचानक वेगळेच रंग आले. पाण्याला रंग नसतो खरं तर, पाण्याला रंग नसतो खरं तर, पण पावसाला मात्र असतो. काय गंमत आहे नाही. हसरा रंग, नाचरा रंग, लाजरा रंग. तो वेड लावतो आणि आपणही वेडे होतो. रिमझिमत्या सरी आठवणी होऊन वाहायला लागतात, रिमझिमत्या सरी आठवणी होऊन वाहायला लागतात. जरा कुठे त्याची चाहूल काय लागते, लगेच कविताच सुचायला लागतात. पाऊस पडून गेल्यावर मन पागोळ्यांगत झाले. क्षितिजाच्या वाटेवरती पाण्यावर तरंगत गेले. थेंबांना सावरलेल्या त्या गवतांच्या काडांचा पाऊस पडून गेल्यावर मी भिजलेल्या झाडांचा. पाऊस पडून गेल्यावर मन थेंबांचे गारांचे. आईस चकवूनी आल्या त्या डबक्यातील पोरांचे.
मोडून मनाची दारे येवली पाऊल भरती, पाऊस पडून गेल्यावर त्या ओल्या रस्त्यांवरती. पाऊस पडून गेल्यावर मी चंद्रबिंब भिजलेला, विजवून चांदण्या साऱ्या, विजलेला शांत निजलेला. पाऊस पडून गेल्यावर मन भिरभिरता पारवा, पाऊस पडून गेल्यावर मन गारठता गारवा, मन गारठता गारवा. पावसाच्या निबंधाला कधीच पूर्ण मार्क मिळत नाही, कारण मार्क देणारा आणि मार्क घेणारा दोघांनाही तो कधीच पूर्णपणे कळतच नाही. वपू काळे असं म्हणतात, पाऊस अनेक ठिकाणी एकाच वेळी पडत असला तरी प्रत्येकाचं भिजणं वेगळं. पावसाकडे बघण्याचा प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा. कुणासाठी पावसात भिजणं जीवनच सफल, कुणासाठी पावसात भिजणं जीवनच सफल, तर कुणासाठी पाऊस नुसता चिखल. कुणासाठी पाऊस मनातील एक सल, कुणासाठी पाऊस मनातील एक सल, तर कुणासाठी पाऊस निव्वळ दलदल. कुणासाठी पाऊस गोड आठवणी, कुणासाठी पाऊस गोड आठवणी, तर कुणासाठी पाऊस कारल्याची कडू चटणी. कुणासाठी पाऊस आनंदाची अनुभूती, कुणासाठी पाऊस आनंदाची अनुभूती, तर कुणासाठी पाऊस फक्त एक आकृती. पाऊस घालवतो कुणाच्या मनाची मरगळ, पाऊस घालवितो कुणाच्या मनाची मरगळ, तर कुणासाठी पाऊस न थांबणारी पानगळ. कुणाला वाटतं पाऊस म्हणजे नसता डोक्याला ताप, कुणाला वाटतं पाऊस म्हणजे नसता डोक्याला ताप, पण बळीराजांसाठी मात्र त्यांचा तो मायबाप, बळीराजांसाठी मात्र त्यांचा तो मायबाप. निळ्या निळ्या घुंगुरांनी खळाळले रान, निळ्या निळ्या घुंगुरांनी खळाळले रान, ओथंबल्या आभाळाचे ओलावले भान. काळ्या काळ्या कपारीत कल्लोळ दुधाचा, एकाएकी कोसळला पाऊस मधाचा, एकाएकी कोसळला पाऊस मधाचा. तू आणि पाऊस एकाच माळेचे मणी, तू आणि पाऊस एकाच माळेचे मणी. कधी सुखद धक्के देता, तर कधी डोळ्यात पाणी. कधी वाट पाहायला लावता, कधी अचानक समोर येता. कधी वाट पाहायला लावता, कधी अचानक समोर येता. कधी चिडीत चूप बसता, तर कधी धडाधड कोसळता. रागावल्यावर सरप्राईज देता, नसता ध्यानी मनी. तू आणि पाऊस एकाच माळेचे मणी. तो पडेल म्हणून आठवणीनं छत्री सोबत न्यायची, तो पडेल म्हणून आठवणीनं छत्री सोबत न्यायची. तसंच तू भेटणार म्हणून मनाची पूर्वतयारी करायची. आणि मग असे टांग देता जसं काही ठरवलंच नव्हतं कोणी. तू आणि पाऊस एकाच माळेचे मणी. मग राग येतो, मग राग येतो, वाटतं तुमचं नि माझं जमेना. पण आठवणी ठरवून गेल्यावर वाटतं तुझ्या वाचून करमेना. असा मस्का लावता भेटून जसं काही मी राजाची राणी. तू आणि पाऊस एकाच माळेचे मणी. दोघांमधलं एक साम्य मला खूप आवडतं. चिंब भिजून जायला मन तुम्हालाच निवडतं. आणि मग सहज कविता सुचतात, येतात ओठांवर गाणी. तू आणि पाऊस एकाच माळेचे मणी, तू आणि पाऊस एकाच माळेचे मणी. जीव होतो ओला चिंब, जीव होतो ओला चिंब, घेतो पाखरांचे पंख, साऱ्या आभाळाला देतो एक ओलसर रंग. शब्द भिजूनी जातात, शब्द भिजूनी जातात, अर्थ थेंबांना येतात, ऋतू पावसाळी 16 थेंब होऊन गातात. झिम्मड पाण्याची अल्लड गाण्याची, झिम्मड पाण्याची अल्लड गाण्याची, सर येते माझ्यात, सर येते माझ्यात. दूर दूर नभ पार डोंगराच्या माथ्यावर, दूर दूर नभ पार डोंगराच्या माथ्यावर, निळे निळे गार गार पावसाचे घरदार, सरीवर सर, सरीवर सर, सरीवर सर.
सरीवर सर तडा तडा गार गारा गरा गरा फिरे वारा मेघियांच्या ओंजळीत वीज थिजलेला पारा तडा तडा गार गारा गरा गरा फिरे वारा मेघियांच्या ओंजळीत वीज थिजलेला पारा दूरवर रानभर नाचणारा निळा मोर दूरवर रानभर नाचणारा निळा मोर मोर पिस मखमल उतू गेले मन भर सरीवर सर सरीवर सर सरीवर सर सरीवर सर थेंब थेंब मोती ओला थरार त्या तणावर शहाऱ्याचे रान आले एका एका पानावर थेंब थेंब मोती ओला थरार त्या तणावर शहाऱ्याचे रान आले एका एका पानावर ओल्या ओल्या मातीतून वीजवेळी मेघ धुण ओल्या ओल्या मातीतून वीजवेळी मेघ धुण फिरताना ओले ऊन झाले पुन्हा नवथर सरीवर सर सरीवर सर सरीवर सर उधळत गात गात पाय पुन्हा परसात माती मऊ काळी साय हुड हुड पावलात उधळत गात गात पाय पुन्हा परसात माती मऊ काळी साय हुड हुड पावलात असे नभ झरताना घरदार भरताना असे नभ झरताना घरदार भरताना आले जल गेले जल झालं जर आर पार सरीवर सर सरीवर सर सरीवर सर सरीवर सर अशा पावलात सैवावे तुझे येणे जाणे उमलते ओले रान नवे म्हण तुझे अशा पावलात सैवावे तुझे येणे उमलते ओले रान नवे म्हण तुझे जशी ओली हुर हुर थरार ते रान भर जशी ओली हुर हुर थरार ते रान भर तसे नाव तरारावे माझे तुझ्या मनावर सरीवर सर सरीवर सर सरीवर सर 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 सरीवर सर सरीवर सर पावसाचं एक रूप बळीराजाला सुखावणारा प्रेमी युगुलांना आनंद देणारा सर्वांना हवा हवासा वाटणारा तर याच पावसाचं दुसरं रूप म्हणजे रौद्र भीषण भयावह विजांचा कडकडाट ढगांचा गडगडाट नद्यांना महापूर आणणारा मैलोनमैल शेती उद्ध्वस्त करणारा गरिबांच्या झोपड्यांची वाताहत करणारा नको नकोसा नको नको रे पावसा असा अवेळी धिंगाणा नको नको रे पावसा असा अवेळी धिंगाणा घर माझे चंद्रमोळी आणि दारात सायली घर माझे चंद्रमोळी आणि दारात सायली नको नाचू तडा तडा असा कौलारावरून नको नाचू तडा तडा असा कौलारावरून तांबे सतेली पातेली आणू भांडी मी कोठून तांबे सतेली पातेली आणू भांडी मी कोठून नको करू झोंबा झोंबी माझी नाजूक वेलण नको करू झोंबा झोंबी माझी नाजूक वेलण नको टाकू फुलमाळ अशी मातीत लोटून नको टाकू फुलमाळ अशी मातीत लोटून आडदांडा नको येऊ झेपा वत दारातून आडदांडा नको येऊ झेपा वत दारातून माझे नेसूचे जुनेरे नको टाकू भिजवून माझं नेसूच जुनेर नको टाकू भिजवून किती सोसले मी तुझे माझे एवढे ऐकना किती सोसले मी तुझे माझे एवढे ऐकना वाटेवरी माझा सखा त्याला माघारी आणना वाटेवरी माझा सखा त्याला माघारी आणना वेशी पुढे 8 कोस जारे आडवा धावत वेशी पुढे 8 कोस जारे आडवा धावत विजे बाई कडाडून मागे फिरव पांथस्थ विजे बाई कडाडून मागे फिरव पांथस्थ आणि पावसा राजसा नीट आण सांभाळून
आणि पावसा राजसा नीट आण सांभाळून घाल कितीही धिंगाणा मग मुळी न बोलीन घाल कितीही धिंगाणा मग मुळी न बोलीन पितळेची लोटी वाटी तुझ्यासाठी मी मांडीन पितळेची लोटी वाटी तुझ्यासाठी मी मांडीन माझ्या सख्याच्या डोळ्यात तुझ्या विजेला पूजीन माझ्या सख्याच्या डोळ्यात तुझ्या विजेला पूजीन नको नको रे पावसा असा अवेळी धिंगाणा नको नको रे पावसा असा अवेळी धिंगाणा घर माझे चंद्रमौळी आणि दारात सायली घर माझे चंद्रमौळी आणि दारात सायली हसरा नाचरा जरासा लाजरा सुंदर साजिरा श्रावण आला वाऱ्याच्या संगती खेळत लाटांशी झिमझिम धारांशी श्रावण आला लपत छपत हिरव्या रानात केशर शिंपित श्रावण आला लपे ढगामागे धावे माळावर असा खेळ कर श्रावण आला सृष्टीत सुखाची करीत पेरणी आनंदाचा धनी श्रावण आला आनंदाचा धनी श्रावण आला घना ये रे घना नाव घाल माझ्या मना अरे ये ना रे बाबा वैशाख वळणात अंगाची नुसती काहिली काहिली झाली वृक्षवल्लेरी भुईच्या भेगा जमिनीच्या खळगा पावसाची चातकाप्रमाणे वाट बघत सगळं अंग उन्हाने करपले मेघांनो या आम्हा सर्व तुषारताना जलधारांनी चिंब करा बरस रे घना बरस रे घना सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय सांग सांग अगं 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 मुलांचं शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल तर एक वेळ ठीक आहे तुला एवढी सुट्टी पुरी नाही का झाली त्यांना जाऊ दे शाळेमध्ये कंटाळले तुला हा आय मीन आपल्याला हा अहो नीट ऐका मी कशाला म्हणू शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल का मला थोडी शाळेत जायचंय फक्त किटी पार्टीला जाताना तेवढा पाऊस नको बाई एरवी चालेल तुमची लेकच आतून गुणगुणते भोलानाथ दुपारी शाई झोपेल काय लाडू हळूच घेताना झालं कसला तरी आवाज आला बहुतेक लाडवाचा डबा खाली आला काय रे देवा ये रे घना स्वच्छ कर सॅनिटाईज हातांना अरे रे नको ग नको असं कसं तरी नको बोलू त्याला तो जर का रुष्ट झाला तर परिणाम माहीत आहेत ना अगं तो हळवा पाहुणा सगळ्या चराचराला नवसंजीवनी देणार त्याला कसं हळुवार प्रेमाने साथ घालायचे असते हळुवार गोंजरायचं असतं कुरवाळत येतील मजला श्रावणातल्या जलधारा सळसळून भिजली पाने मज करती सजल इशारा आम्हाला नाही बुवा जमत असं लाडी खळवं होणं मी काय साहित्य साधनेतील कवी आहे तुमच्यासारखी पाऊस तो पाऊस काल होता आज आहे पुढच्याही वर्षी असेल आम्हाला पाऊस बघून असे कविता बिविता नाही सुचत बुवा आमचा पावसाळा म्हणजे गरमागरम कांदा भजी वडापाव खाणे आणि पिकनिकला जाणे फक्त एन्जॉय दुसरं काय अरे रे किती ती अरसिकता पाऊस नेहमीचाच नाही अगं सूर्यही दररोज उगवतो पण प्रत्येक दिवशी नवचैतन्य आनंद उत्साह देतो ना तसं या वर्षीचा पाऊस तोच असला तरी संयम शिकवणारा आहे आहा तो आलाच बघ चल मी चाललो त्याला भेटायला अंगणामध्ये चला मी पण येते तू पण येतेस थोडं भिजायला अरे वा हो आणि मग कोपऱ्यावरच्या अण्णाची मस्त गरमागरम कांदा भजी आणि वडापाव हाणू आणि नाक्यावरचा कटिंग चहा आणि हो बुट्टा तर पाहिजेच नाचेंगे गाएंगे घूमेंगे फिरेंगे हा और क्या अरे रे काय या भावना कुठे त्या ज्ञानदेवांच्या आर्तवळी घनु वाजे गुण गुणा कालिदासाचे मेघदूत स्वच्छंदी पाण्यात भिजणारी होड्या सोडणारी मुलं एका छत्रीत खेटून जाणारे प्रेमी युगुत धबधब्यात चिंब भिजणारे पर्यटक झिम्माड पाऊस अंगावर घेत काम करणारे कामकरी सरीवर प्रेम करणारे कवी लेखक गायक अगदी सगळ्यांना भारून टाकणारा पाऊस आणि इंद्रधनुच्या सोबतीने लपंडाव खेळणाऱ्या
ऊन पावसातील श्रावण सरी. मग आता आवडेल ना तुला असं धुंद पाऊस बघायला? हो हो नक्कीच. घना मनातून टाळ मृदुंग, तनूत वाजवी चाळ अनंग. पाने पिटती टाळ्या ग, सरीवर सरी आल्या ग, सरीवर सरी आल्या ग. घेऊन गिरकी पानावरती, घेऊन गिरकी पानावरती थेंब उतरले, वाऱ्याच्याही पायी वाजती पैंजण ओले. ही भूल सावळी पडे झिरपले धुके, हिरव्या रानावर हो घण आज बरसे मनावर हो. अंगणातल्या मातीलाही सुचती गाणे, थेंब मोतिया खळखळ करती ओली नाणे. तो गंध भारतो पुन्हा मनास वेड्या, शिडकावा पानावर हो घण आज बरसे मनावर हो, घण आज बरसे अणावर हो. पाचूच्या रानात झिम्माड पाऊस, पाचूच्या रानात झिम्माड पाऊस, उन्हाळ अल्लड वारा, नारळी पोफळी शिरला आभाळी, वाळूत चांदण चुरा, वाळूत चांदण चुरा. पाचूच्या रानात झिम्माड पाऊस, पिवळी पिवळी बिट्ट्याची काचोळी, नेसल्या डोंगर वाटा, माळून गजरे फेसांचे साजिरे, सजल्या सागर लाटा. इथल्या रानात, इथल्या रानात तसाच मनात झरतो मायेचा झरा, नारळी पोफळी शिरल्या आभाळी, वाळूत चांदण चुरा, वाळूत चांदण चुरा. पाचूच्या रानात झिम्माड पाऊस, आंब्याला मोहर बकुळी बहर, कहर चाफा फुले, माडाच्या सांदीला झाडाच्या फांदीला, इवला खोपा झुले. बोलतो कोकिळ त्याच्या ग मंजुळ, तोंडाला नाही थारा, तोंडाला नाही थारा. पाचूच्या रानात झिम्माड पाऊस, गंधीत धुंदीत सायली चमेली, लाजली लाजेची पोर, गंधीत धुंदीत सायली चमेली, लाजली लाजेची पोर. पळस पांगारा पिपळ पसारा, जीवाला लावत घोर. पळस पांगारा पिपळ पसारा, जीवाला लावत घोर. घंटेचा निनाद, घंटेचा निनाद घालून या साद, सांगतो जा पोरी घरा. नारळी पोफळी शिरल्या आभाळी, वाळूत चांदण चुरा, वाळूत चांदण चुरा. पाचूच्या रानात झिम्माड पाऊस, उन्हाळ अल्लड वारा, नारळी पोफळी शिरल्या आभाळी,
घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा के कारव करी मोर काननी उभवून उंच पिसारा घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा कोसळती धारा